नमस्कार मैं फैजान खान एम डी टीवी न्यूज में आपका हार्दिक स्वागत है आइए देखते हैं भिवंडी खबरें भिवंडी स्थित वारा रोड टोल नाके पर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेकुलर और लेबर फ्रंट द्वारा आयोजित सुप्रीम इंफ्रास्ट्रक्चर प्राइवेट लिमिटेड कंपनी अनगाँव टोल नाके के विरुद्ध न्याय हक मोर्चे का आयोजन आर सेकुलर के सेक्रेटरी महाराष्ट्र राज्य एडवोकेट किरण चन्ने द्वारा किया गया एडवोकेट किरण चन्ने ने हमारे संवाददाता को जानकारी देते हुए बताया कि इस टोल नाके पे टोल वसूली जा रही है वो भी दादागिरी से वसूली जा रही है मगर आने जाने वाले मुसाफिरों के लिए कोई सुविधा उपलब्ध नहीं है जैसे संदास एम्बुलेंस रास्ता भी दुरुस्त नहीं है बड़े बड़े खड्डे पड़े हैं जिसकी वजह से आए दिन हादसा होते रहते हैं सुप्रीम इंफ्रास्ट्रक्चर प्राइवेट लिमिटेड कंपनी ने टोल नाका बनाने के लिए बड़े बड़े झार भी काट के रख दिए हैं। इसकी जगह पर अभी तक कोई झार व पौधे नहीं लगाए गए हैं तथा स्थानीय लोगों को काम पे रखा जाए और अगर टोल नाके की मनमानी व दादागिरी बंद नहीं हुआ तो हम तीव्र आंदोलन करेंगे सुप्रीम कंपनी हम सब हम सब सुप्रीम कंपनी सुप्रीम कंपनी सुप्रीम की मनमानी नहीं चलेगी सुप्रीम नहीं नहीं की मनमानी हमारे न... बच्चों लोग 20 hmm. बच्चों लोग टोल नाके की मनमानी चल रही है बच्चों लोग को रोजगार हाथ से छीन लिया है सुप्रीम कंपनी ने उनको रोजगार कहाँ पे मिलेगा इसलिए हमने और चन्ने साहब ने ये आंदोलन का आयोजन किया और आज आंदोलन की तारीख फीस करके यहाँ पर आप मौजूद हो गए जो रोजगार है और क्या क्या मांगनी है क्या क्या सुविधा होना चाहिए तो क्या क्या सुविधा नहीं है यहाँ पे पीएफ की कुछ फैसिलिटी नहीं है बोनस नहीं मिलता है पगा टाइम पे नहीं मिलता है सुप्रीम कंपनी की मनमानी चल रही है रस्ते पे टॉयलेट नहीं है अगर बढ़ना चाहिए अढ़ाई साल हो गए काम कर रहे हैं हम लोग इधर ऐसे ही काम लोग कर रहे हैं क्या अगर नहीं टाइम पे मिल रहे है। कितने बच्चों आपके यहाँ आप काम कर रहे हैं सत्तर बच्चे लोग हैं उसमें से आधे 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 निकल रहे हैं इनकी मनमानी चल रही है सुप्रीम टोल लागे की मनमानी चल रही है बीस लोगों को निकल आए किसी किसी की हालत बहुत ही खराब है चुल्हा जलता नाही किसी किती घर में इस पेमेंट में सबका चलता इसलिए सुप्रीम ने उनको इसलिए आहे आंदोलन किया है कि हमको मिलना चाहिए सुप्रीम कंपनी अत्यंत मनमर्जी पद्धतीनं काम करते आहे ते आता जनतेमध्ये उघड झालेला आहे त्यामुळे आम्ही सगळेच लोक आमचे पक्षीय काय असतील मतभेद ते बाजूला ठेवून या परिसरातील नागरिक म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलेले आहोत कंपनी आम्हाला ज्या काही सुविधा देते म्हणजे जनतेवर उपकार करत नाही त्याच्या मोबदल्यात ती टोल वसुली करते आहे आणि कंपनीची कायदेशीर जबाबदारी आहे आणि कंपनीवर बंधनकारक आहे की त्यांनी स्वच्छताची व्यवस्था असेल अँब्युलन्सची व्यवस्था असेल वेळच्या वेळी खड्डे बुजवण्याचं काम असेल वृक्षारोपणाचं काम असेल हे कंपनीवर करणं बंधनकारक आहे आणि ज्या पद्धतीनं शासनाचं धोरण आहे की बीओटी तत्वाखाली ज्या ज्या कंपन्या सगळ्या काम करतायत त्यांनी स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे परंतु ही कंपनी या सरकारी धोरणाला शासनाच्या धोरणाला हताल फासण्याचं काम करत आहे आणि म्हणून त्यांनी जे वीस कामगार कपात का केलेले आहेत त्यांना कायदेशीर जे काही देणं आहे ते कंपन्यांनी द्यावं या संबंधामध्ये आम्ही मॅनेजमेंटशी चर्चा केलेली आहे त्यांनी आम्हाला लिखित पत्रक दिलेलं आहे त्याच्यामध्ये सोमवारी साडे अकरा वाजता या संबंधामध्ये ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यावर फायनल डिस्कशन होईल आणि शिक्कामोर्त होईल अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे या मोर्चाचं प्रारंभीचं आंदोलन यशस्वी झालेला असं मी म्हणेन कारण त्याच्यामध्ये आम्ही सगळ्याच जाती धर्माचे लोक एकत्र आलेलो आहोत हेच मला वाटतं या मोर्चाचं फलित आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण संघर्ष जाऊ गावोगावामध्ये जाऊ गाव गाव आणि कंपनीचा काय नाला एकपणा आहे तो जनतेला सांगू आणि पुन्हा एकदा एक, एक महासंघर्ष कंपनीच्या मनमानी विरोधात उभा करू अशी मला आशा आहे